नमस्कार, मी लतिका. महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एक नाश्त्याचा प्रकार दाखवणार आहे. त्यासाठी बघा वाडगं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 वाटी भरून गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, पण भरून वाटी घेतलेलं आहे बघा. 1 चमचा बघा आलं आणि लसूण असं बारीक कुटून घेतलेलं आहे. पुदिन्याची पानं आहेत बघा बारीक कापून घेतलेली आहेत. कढीपत्त्याची पानं बारीक कापून घेतलेली आहेत. 2 चिमूट हिंग पावडर आहे. थोडासा गरम मसाला पावडर, अर्धा चमच्याला बी कमी आहे गरम मसाला पावडर. चवीप्रमाणे मीठ आणि ही आपली तिखटवाली मिरची सुक्की कुटलेली आहे बघा. अर्धा चमचा तुम्ही तिखटाप्रमाणे टाका. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल टाकायचे, चमचा भरून टाकायचं आणि हे मिक्स करून घेऊया आपण. मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा ओवा टाकायचा, असं चोळायचा आणि मग टाकायचा. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे कालवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीत बघा केलेलं आहे. पातळ कालवायचं, जास्त असं घट्ट नाही कालवायचं. तुम्हाला मी चमच्यानं पण दाखवते बघा. असं आलं पाहिजे. तवा गरम करत ठेवलेला आहे आणि गरम झाला की गॅस बारीक करायचा. आता ह्याच्यावर आपण तेल टाकून घेऊया आणि तेल सगळीकडे बघा असं पसरून घ्यायचं आणि आता हे चमच्यानं आपण हे टाकून घेऊया. आता एका साईडनं चांगलं असं भाजलं कीच उलटं करायचं आहे बघा. पलटी करून घेऊया. आता हे खालच्या साईडनं पण चांगलं भाजून घेऊया. एकदा तेल टाकलं की परत नाही तेल टाकायचं. बघा किती छान अशी जाळी सुटलेली आहे. आता पलटी करून घेऊया आणि बारीक गॅसवरच करायचे बरं का. हे गरम झालं की असं दाबून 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 चांगलं बघा भाजून घ्यायचं. मस्त असं भाजलं जातं आणि 1 नंबर चवीला लागतं बरं का. एकदम छान असं लागतं. तुम्ही करून बघा. तुम्हाला मी टमाट्याची चटणी दाखवलेली आहे, कोथिंबीर चटणी दाखवली, पुदिना चटणी दाखवली. चटणीचे भरपूर प्रकार आहेत. तुम्ही कशाबरोबर बी खाऊ शकता, दह्यावर खाऊ शकता, लोणच्यावर खाऊ शकता. मस्त लागतं एकदम. आता हे मी काढून घेते. मस्त बघा भाजले एकदम. बघा कसं झालेलं आहे. मस्त अशी जाळी सुटली आणि एकदम क्रिस्पी होतं. वाटलं तर थोडंसं तुम्ही तांदळाचं पीठ टाकलं तरी पण चालेल. बघा छान असं भाजलेलं आहे. अशा पद्धतीत भाजलं जातं आणि मस्त लागतं. अशा पद्धतीने मी आता सगळं बनवून घेते. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.